तुम्हाला वालीच्या शेंगाची भाजी करून दाखवते। हे बारीक केलेले वालीच्या शेंगा आहेत, त्याची मी भाजी तुम्हाला दाखवते। आता त्याला लागणारे साहित्य, वालीच्या शेंगांना लागणारे साहित्य, ही पाव किलो वालीच्या शेंगा आहे बारीक चिरलेल्या। हे 2 मोठे कांदे आहेत, हे 2 चमचे ओलं खोबरं आहे, एक मीडियम टोमॅटो आहे, ही राई आहे, हे जिरं आहे फोडणीला, कोथिंबीर, हळद, चवीपुरतं मीठ आणि कढीपत्ता, हे ओल्या 3 मिरच्या आहेत। आता आपण फोडणीला देऊ। गॅस पेटवला आहे। आता आपल्याला तेल टाकायचं आहे। छोटे 4 चमचे तेल टाकलं आहे। आपलं तेल तापलं आहे। आता प्रथम जिरं फोडणीला देऊ। जिरं फोडणीला दिलेलं आहे। आता कढीपत्ता, गॅस तेल तापल्यामुळे गॅस स्लो करायचा आहे। आता आपल्याला कांदा टाकायचा आहे। दोन वाटे मोठे कांदा घेतलेले आहे, 2 मोठे कांदे, कारण कांदा जरा टाकला की भाजी चांगली होती आणि भाजी नरम पण होती, चवीला पण चांगली लागते। आता गॅस थोडासा फास्ट करून आता मी ही राई टाकते। मी ही राई जरा बारीक करून घेतली आहे, तर राईचा स्वाद चांगला येतो, म्हणून मी राई बारीक करून घेतली आहे। आता मी मिरची आणि टोमॅटो टाकते। फोडणी दिली ना की आपण जरा ना फोडणीमध्ये थोडंसं मीठ टाकायचं। मीठ टाकल्या कारणाने कांदा टोमॅटोला पटकन पाणी सुटते आणि पटकन पाणी सुकते ती, आणि मग फोडणी पटकन लाल होते। त्याच्यासाठी फोडणीला देताना थोडंसं मीठ टाकायचं। तसं हे 2 मिनटं कांदा जरा लाल होईपर्यंत आता हा कांदा थोडा लाल होत आलाय। आता मी थोडी हळद टाकते। हळद टाकून झाली, मी थोडी कोथिंबीर टाकते फोडणीमध्ये। तर फोडणीमध्ये कोथिंबीर टाकली की भाजीला खूप स्वाद चांगला येतो आणि फ्लेवर चांगला लागतो भाजीला कोथिंबीरीचा, म्हणून फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर टाकली। आता आता हे चांगलं कांदा चांगला लाल झाला आहे फोडणीचा। आता मी वालीच्या शेंगा बारीक चिरलेले मध्ये टाकते। ती पाव किलो आहे। आता हे चांगले परतून घेते। मध्ये जरासं पाणी टाकायचं आहे।
आता पहिले मी मीठ टाकून घेते चवीपुरतं. थोडं टाकलेलं आहे फोडणीमध्ये. मीठ टाकूया. आता थोडंसं पाणी, साधारण चमचा भरून, 2 चमचे पाणी भरपूर झालं, कारण ही वाफेवरती चांगली आपल्याला शिजवायची आहे. जरा 2 मिनटं आपण हे झाकण मारून ठेवायचं आहे आणि मग आपण याला खोबरं टाकायचं आहे. आता 2 मिनटं मी झाकण मारून ठेवते. आता 2 मिनटं झाले आहे. आपण आता हे झाकण काढायचं आहे. वाफ सुटली आहे. कढीपत्ता मी वरून थोडा टाकला आहे, कारण फोडणीपेक्षा वरून टाकलेला कढीपत्त्याचा स्वाद चांगला येतो, म्हणून मी थोडा वरून टाकला. आता मी ह्याच्यामध्ये हे खोबरं टाकून घेते. हे मोठे 2 चमचे खोबरं आहे ओलं. आता हे चांगलं परतून घ्यायचं आहे. आता मी हे चांगलं परतून घेतलं आहे. आता हे वाफेवरती आपल्याला 5 मिनटं चांगलं शिजवायचं आहे. आता मी याला झाकण मारून ठेवते, म्हणजे ते वाफेवरती 5 मिनटे आपल्याला चांगलं शिजवायचं आहे. आता 5 मिनटं होत आली आहे. आपण जरा झाकण उचलून बघू आपली भाजी झाली आहे का. पाणी पण सगळं सुकलं आहे आणि वास पण खूप सुंदर सुटला आहे. आपली भाजी आता झालेली आहे. मी सर्व केली आहे. ही भाजी आता बनवून झालेली आहे. वास पण सुंदर सुटला आहे. ही भाजी तुम्ही बघा आणि मला कळवा की भाजी कशी झाली आहे.